नमस्कार, मालवण तडक्यामध्ये मी लक्ष्मी तुमचं स्वागत करते। आज आपण बनवूया पोह्याचे लाडू। आपण दिवाळीला बेसनचे लाडू, रव्याचे लाडू बनवतोच, पण आज आपण पोह्याचे लाडू बनवू। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय, अर्धा किलो पातळ पोहे घेतले, पाव किलो साखर घेतली, इथे ड्रायफ्रूट घेतले मी, बदाम, काजू, चारोळी वगैरे, वेलची घेतली आहे आणि तूप। प्रथम आपण पोहे भाजून घेऊया। पोहे चांगले लाल सर भाजून घ्यायचे आणि अलगद हाताने भाजायचे। जाड पोहे वापरले तरी काय वांधा नाही, मी पातळ वापरले, न करपवता भाजायचे। आता आपले सगळे पोहे भाजून झाले, आता आपण काढून घेऊया। हे पोहे बघू शकता कसे भाजलेत मी, एकदम कुरकुरीत, न करपवता न हे करता मस्तपैकी। आता आपण साखर आणि पोहे मिक्सरला बारीक करून घेऊया। तोपर्यंत पोहे थंड होतील, तोपर्यंत साखर बारीक करून घेऊया। त्याच्यातच मी वेलची टाकते, एक चमचावर। मस्तपैकी बारीक झालं आहे, काढून घेऊया। हे असं बारीक करायचं एकदम, बघू शकता ह्याप्रमाणे। ड्रायफ्रूट आपण आता तुपात भाजून घेऊया। तुपात चांगले भाजून येतील, खरपूस झालेले आहेत आपलं। आता हे थंड करायचं आहे थोडं, एकदम गरम गरम नाही होता याच्या पिठामध्ये। आता आपलं हे तूप थंड झालं आहे, आता आपण पिठामध्ये टाकून घेऊया। आधी आपण तुपामध्ये पीठ मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकू। आता आपलं एकजीव झालेलं आहे मस्तपैकी। आता आपण याच्यात साखर टाकूया। आपल्या आवडीनुसार गोड बघायचं किती पाहिजे आपल्याला, जास्ती गोड नाही बनवायचं। आपलं मिक्स करून झालंय आता आपण लाडू बनवायला घेऊया। आपले पोह्याचे लाडू आता तयार आहेत। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्की द्या।